सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कणकवली तालुक्यातील बोर्डवे इथं भगवान महावीर यांचा 2625वा जन्म कल्याणक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। या निमित्तानं सकाळी भगवान महावीर यांच्या मूर्तीला दुग्धाभिषेक करण्यात आला। त्यानंतर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जैन बांधव मोठ्या संख्येनं या सोहळ्यास उपस्थित होते। यावेळी जैन बांधवांचे स्नेहसंमेलनही उत्साहात पार पडलं। श्रीराम बोरवेल सावंतवाडीचे संचालक अजित पाटील हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते। त्यांनी उपस्थितांना शुभेच्छा दिल्यात। भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडला। सर्वांनी जरा आज भगवान महावीर यांची जयंती होती, काय सांगाल त्याबद्दल? काय विशेष कार्यक्रम झाला? सिंधुदुर्ग जिल्हा जैन परिवारतर्फे यावर्षी नेहमीप्रमाणेच भगवान महावीर जन्म कल्याणक उत्सव जैन परिवार संस्थेतर्फे आयोजित करण्यात आला आहे। यामध्ये संपूर्ण जिल्ह्यातून जैन मंडळी आज उपस्थित राहिली। आजच्या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम तीर्थंकरांचा जन्म, त्यांचा अभिषेक हा कार्यक्रम पार पडला। त्यानंतर गोव्याचे जे आमचे मार्गदर्शक होते राजेंद्र केरकर, त्यांनी जैन अभ्यासक असल्यामुळे त्यांनी जैन धर्म, कोकणातील जैन धर्म, त्याची प्राचीन आणि त्याचा इतिहास याबद्दल माहिती सांगितली। त्यानंतर महाप्रसादानंतर मुलांचे, महिलांचे आणि जे जैन मंडळी आहे त्यांचं मनोरंजनात्मक जैन गीत असतील, गायन असतील, नृत्य असतील, अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे। हा कार्यक्रम झाल्यानंतर सभा संपेल। विशेष असं नियोजन गोव्यावरून केरकर जे आले होते त्यांनी एक चांगला संदेश दिला आहे, काय? त्यांनी जैन धर्माची जी संस्कृती आहे, त्याची जे महान संस्कृती आहे त्याप्रमाणे आपल्याला आचरण करायला पाहिजे, त्या संस्कृतीचं जतन करायला पाहिजे। कारण गोव्याप्रमाणे सिंधुदुर्गातसुद्धा जैन पुरावे भरपूर आहेत, त्याचं संरक्षण करणं हे आपल्या जैन लोकांचं कर्तव्य आहे, ते आपण पार पाडावं असं त्यांनी संदेश या निमित्ताने दिला। सावंतवाडीचे उद्योजक पाटील यांचा देखील आणि सावंतवाडीचे जे उद्योजक आहे ते या जैन संघटनेला जी काही मदत लागते ती सर्व मदत करण्यासाठी ते नेहमी तत्पर असतात। त्यांचं कोण नाव? अजित पाटील। ते अजित पाटील आपल्याकडे अध्यक्ष म्हणून लाभले। ते जवळजवळ या 5-6 वर्षापासून या संस्थेशी त्यांचे संबंध आलेले आहेत आणि ते या कार्यक्रमाला जी काही आर्थिक असेल, सामाजिक असेल किंवा काही भेटवस्तू, यावर्षी त्यांनी आम्हाला भेटवस्तू, स्मृतिचिन्ह ते त्यांनी यावर्षी आपल्याला प्रायोजित केली आहे। त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे। काय सांगाल या कार्यक्रमानिमित्त समाजातील सर्व बांधव? या कार्यक्रमामुळे काय होतं की सर्व समाज सामाजिकदृष्ट्या एकत्र येतो। सर्वांच्या अडीअडचणी कोणत्या आहेत त्यांच्या ओळखी असणार, कौटुंबिक ओळखी जी आहेत ते या निमित्ताने होतात। पुढच्या वेळी पुन्हा अजून त्यामध्ये जास्तीत जास्त भर पडते। विशेषतः कोल्हापूर किंवा बेळगाव या भागातून जी जैन मंडळी इथे येतात त्यांना इथे कुठे जैन मंदिर आहे का, की जैन लोक आहेत की नाही, ही मोठी एक समस्या असते। पण तो या निमित्ताने त्यांच्यामध्ये एकत्रित येतात आणि एक खेळीमेळीचं वातावरण या निमित्ताने तयार होतं आणि बंधुभाव वाढण्याच्या दृष्टीने हा कार्यक्रम आम्हाला
गेल्या 25 वर्षांमध्ये तो एक सफल झालेला आहे. 2526 वर्षापूर्वी एक नवा विचार मानवी समाजामध्ये देणारा महापुरुष जन्माला आला. ज्या महावीराने आपल्या देशाला एका अंधयुगापासून सत्ययुगाकडे नेण्याचा प्रयत्न केला. आपल्या देशामध्ये आपण जर बघितलं तर हिंसा, अत्याचार, अनाचार शिगेला पोचले होते आणि त्या कालखंडामध्ये अहिंसा, परमो धर्म हे तत्वज्ञान ज्यांनी मांडलं आणि ज्यांनी जगामध्ये सत्याचा पुनरुच्चार पहिल्यांदा केला, ज्याने मानवी समाजाला संपत्ती आहे त्या संपत्तीपासून त्याची जर आसक्ती आपण बाळगली तर त्यामुळे कोणत्या वेदनेला सामोरे जावं लागतं हे तत्वज्ञान अगदी सोप्या भाषेमध्ये जगाला दिलं. त्या वर्धमान महावीरांचा आज जन्मदिवस. आज संपूर्णपणे सिंधुदुर्ग जिल्हा जैन परिवाराचं जे कार्य आहे ते अतिशय उल्लेखनीय आहे. गेली 26 वर्ष या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर जैन समाजाचा आढावा घ्यायचं म्हटलं तर या संपूर्ण जिल्ह्यात माझ्या माहितीप्रमाणे 80 ते 100 कुटुंब असतील आणि ही सर्व कुटुंब प्रत्येक तालुक्यात 4 ते 5 एवढ्या प्रमाणात आहेत. पण केरकर साहेब आणि पाटील साहेबांना मला सांगावं असं वाटतं की अतिशय मेहनतीनं या सिंधुदुर्ग जिल्हा परिवाराच्या सर्व सदस्यांनी त्यांना एकत्र आणण्याचं काम गेली 26 वर्ष करीत आहेत. आणि या ठिकाणी भगवान महावीर जन्मकल्याण सोहळ्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करून यापुढील काळात देखील आपल्या जिल्ह्यात येणारे कुठलेही जैन बांधव असो त्यांच्याशी संपर्क साधून एकजुटीने एक दिलाने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा जैन परिवाराचा भगवान महावीर जन्मकल्याण सोहळा आणि स्नेह मेळावा याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात यशस्वी करावा आणि त्यासाठी सर्वांनी आपली यथाशक्ती जी काही ताकद असेल, आर्थिक योगदान असेल ते द्यावं असं आवाहन या निमित्तानं करतो. जन्मकल्याण महोत्सवाचा जो सोहळा आहे मला एकच सांगायचं या धर्माच्या याच्याबद्दल, त्याचं जे आचरण आहे, कुठचाही धर्म किती त्याचं तत्वज्ञान श्रेष्ठ असू दे पण त्या धर्माचे आचरण फार महत्वाचं असतं आणि ते आचरण या जैन धर्माचा आहे अशी माझी 100% खात्री आहे आणि मी ते अनुभवलेलं आहे आणि म्हणून या धर्माचा मला अभिमान वाटतो. अनेक थोर नेत्यांच्या, थोर महात्मांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करतो. तसेच धर्म उपासक आहेत, जे धर्माचे प्रसिद्ध आहेत, त्यांचे सुद्धा आपण जयंत्या उत्सव साजरे करतो. आणि त्यामागचा साजऱ्या करण्यामागचा हा एकच हेतू असतो की त्या धर्मातील सर्व लोकांनी एकत्र येऊन जे आपल्या धर्मगुरूने आपल्याला जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीप्रमाणे त्याचं आचरण व्हावं, त्याचा प्रसार व्हावा, त्याचा प्रचार व्हावा आणि सर्वांनी संघटित व्हावं आणि संघटित होऊन आपल्या धर्मासाठी आपण नेहमी कार्य करत राहावं. जैनांचं खगोलशास्त्र आताच्या कॉस्मिक फिलॉसॉफी एवढा आहे. कॉस्मिक थिअरी सुद्धा आपल्या श्री भुवलय ग्रंथामध्ये आहे, त्रिलोकसार ग्रंथामध्ये आहे, परंतु ते समजण्याची बुद्धी आपल्याकडे नाही. यासाठी म्हणून आपण आता सध्या आम्ही जैन परिवारामध्ये कथा असेल, जैन तीर्थंकरांची माहिती असेल, इथपर्यंत आम्ही स्तोत्र असतील इथपर्यंत आपण मर्यादित ठेवलेलं आहे. त्यामुळे त्यांना आवड असेल, युवा पिढीने त्यामध्ये आवड निर्माण करावी अशी मी त्यांना विनंती करतो. पोट भरण्याचं शास्त्र शिकावं आणि आध्यात्मिक शास्त्र शिकावं तर आपल्याला बॅलन्स करायचं. सरांनी सांगितलं की फक्त विज्ञान शिकून होणार नाही तर आध्यात्मिक सुद्धा समाज झाला तर हे जे युद्ध असेल तर ते थांबवता येईल. त्यामुळे विज्ञान आणि अध्यात्म याची प्रगतीला अत्यंत आवश्यकता आहे, तरच मानव समाज टिकून राहील. आपण काय म्हणतो अहिंसा म्हणजे काय की दुसऱ्या जीवाची हत्या करणे, दुसरा जीव हे आपण करतच नाही. पण अहिंसा म्हणजे काय, मनामध्ये वाईट भावना सुद्धा यायला नाही पाहिजे. मनामध्ये जर वाईट भावना जर आली तर हिंसामध्ये ते मोडलं जात आहे. म्हणून पहिलं जे अहिंसा आहे ते सर्वात महत्वाचं असेल. अहिंसा जर पाळलं तर आपल्या जीवनाचं खरोखर सुख समाधान आपल्याला प्राप्त होईल, आपल्या जीवनाला सुख प्राप्त होईल, आनंद प्राप्त होईल, आपल्या जीवनाचं समाधान प्राप्त होईल.
हे सर्वात महत्वाचं आहे. सत्य असते हे सगळं बाहेरचं आहे, पण अहिंसा हा धर्म आपला सर्वात महत्वाचा आहे. माझ्या म्हणजे संसारामध्ये कोणती म्हणजे धर्म आहे. धर्मात तुम्ही कधी सोडत नाही, किती काय असू दे, किती किती संकट दुःख येऊ देत, चांगल्या माणसाच्या वाटेत दुःख येतं. चांगल्या माणसात लक्षात ठेवा, जो देव परिचय घेत असतो, वाईटाला कधी देव परिचय घेत नाही, कारण देवाला माहित आहे की हा त्या पात्रतेचा नाही, त्या लायकीचा नाहीये. म्हणून जर भगवंत परिचय घेत असेल तर घेऊ नये म्हणायचं. तोच भगवंत आपल्याला चांगल्या मार्गाकडे सद्मार्गाने घेण्यासाठी 100% आपल्याला घेऊन जात असतो. मी पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.